नमस्कार, मी सायली मालवण स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते। मालवणी नॉनव्हेजमध्ये आज आपण बघणार आहोत हिरव्या चटणीतले बांगडे। त्यासाठी मी अशा प्रकारे 2 बांगडे कापून घेतलेले आहेत। सध्या हिवाळ्यामध्ये मस्त असा बांगडा मिळतो आणि हे मी लिंबू आणि मीठ लावून ठेवलेले आहेत एक 15-20 मिनिटांसाठी। आता हिरव्या चटणीसाठी लागणारं साहित्य आपण बघू। मी इथे घेतलंय अर्धा नारळ एवढं खोबरं, अर्धा कांदा, 6 लसूण पाकळ्या, छोटासा आल्याचा तुकडा, मीठ, 4 हिरव्या मिरच्या, थोडीशी हळद, थोडेसे धणे, ओली कोथिंबीर आणि लिंबू वरून पिळून घेणार आहे। आणि आपण आता ह्याची हिरवी चटणी मस्तपैकी अशी बनवून घेतलेली आहे। आता ही हिरवी चटणी आपल्याला ह्या बांगड्यांमध्ये स्टफ करायची आहे। त्यासाठी मी इथे बघा बांगड्यांना उभा चीर मारून घेतलेला होता आणि त्यामध्ये लिंबू आणि मीठ आतून सुद्धा लावलेलं होतं। त्यामध्ये मी आता ही हिरवी चटणी भरते आहे। हिरवी चटणी भरलेले बांगडे अतिशय चविष्ट लागतात। आणखी जर हे चुलीत भाजून जर कधी खाता आले तर एकदमच चविष्ट लागतात। कधीतरी ती पण रेसिपी मी शेअर करेनच। अशा प्रकारे हा आपण आता दुसरा पण बांगडा स्टफ करून घेऊया। ही चटणी तुम्ही खोबरं न वापरता सुद्धा बनवू शकता, परंतु त्यामध्ये धणे मात्र नक्की घाला। आलं लसूण पेस्ट भरून सुद्धा आपण हे बांगडे असे फ्राय करून घेऊ शकतो, ते सुद्धा छान लागतात। हे मी आता रवा आणि तांदूळच्या पीठमध्ये हे बांगडे घोळवून घेते आहे आणि आता मी हे फ्राय करायला ठेवले आहे। बांगडे फ्राय करताना म्हणजे आपण जेव्हा अलटून पलटून भाजतो तेव्हा थोडीशी ही चटणी आपली बाहेर येण्याची शक्यता असते। त्यामुळे कडेने व्यवस्थित रव्याचं बाइंडिंग करून घ्या, जेणेकरून तुमची चटणी बाहेर येणार नाही। किंवा दुसरं म्हणजे या प्रकारचे बांगडे करताना ह्याला दोऱ्याने सुद्धा बांधून ठेवलं जातं, तसंही तुम्ही करून ठेवू शकता। आणखी ते दोरा काही तुटत वगैरे नाही, जसाच्या तसा असतो, तो नंतर सर्व करताना कापून टाकायचा, असं पण करू शकता। त्यामुळे आतलं वाटण जे असतं किंवा चटणी आपली ती बाहेर निघत नाही। अशा प्रकारे आपले हे बांगडे फ्राय होत आहेत। थोडासा वेळ लागतो आतमध्ये चटणी असल्यामुळे। हे आता चारही बाजूने आपण भाजून घेतो आहे, वरून खालून आणि दोन्ही कडेने। बांगडा हा मासा खरं तर जनरल आहे, सगळ्यांनाच माहीत आहे आणि एकसारखं खायलासुद्धा कंटाळा येतो, पण कधीकधी अशा वेगळ्या प्रकारे करून खाल्ला तर छान वाटतं। मुलंसुद्धा खातात, मोठेसुद्धा आवडीने खातात। तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते आणि नक्की करून बघा, खरंच चव छान लागते। चटणी थोडीशी जास्त तिखट करा, खूप छान लागतात ह्या प्रकारे बांगडे फ्राय केलेले। सध्या छान मोठे बांगडे मिळतात मार्केटमध्ये, तर नक्की आणून हे अशा प्रकारे करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल। हे सुद्धा एक मालवणची पारंपरिक रेसिपीच आहे। रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटू परत, काळजी घ्या। थँक्स फॉर वॉचिंग।